नमस्कार. मी रीमा गुमास्ते. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता आयोजित कवी संमेलनामध्ये मी अरुणा ढेरे यांची एक कविता सादर करत आहे. नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. नक्षत्रांच्या गावातून तू उतरली होतीस त्याच्या घरात. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती. हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला घेता न येणारी. ओळखून होता तो आतून आतून खोल खोल मनातून. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. आणि नाही कधी गडूळ केले तुझ्या देहात हिंकळणारे धुंद मदिर निळे तळे. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा आळता लावलेली तुझी पावलं. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा आळता लावलेली तुझी पावलं. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता. घरात तुझ्या अविनाशी असण्याचा गंध होता. काठोकाठ भरून होता तो नुसता तुझ्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना. पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना. रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना. मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी आकंठ घेताना. पिसावताना रसावताना. अस्तित्वाचा कण अन कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. दुःखाचं नख लागलेल्या काळजाची. तडफड कळली शर्थीची. कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर. हरवली नाहीस, स्वत्व सांभाळून उरलीस तशीच, हेही कळलं. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस, स्वत्व सांभाळून उरलीस तशीच, हेही कळलं. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत. घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो. राधे पुरुष असाही असतो. धन्यवाद.